चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। कलेजी पाव ही अशी एक स्ट्रीट फूड आहे जी मुंबईत फार प्रसिद्ध आहे। खायला मजेशीर, चविष्ट आणि बनवायलाही सोपी। तर ती कशी बनवायची आपण बघूया। मी ही डिश एका लोखंडी तव्यावर बनवते। तवा चांगला तापलेला आहे। 2 चमचे तेल आधी घालून घेते। 2 टेबलस्पून तूप। तूप वितळलेलं आहे। त्याच्यात मी 8 बारीक चिरलेले कांदे ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे। तुमच्याकडे जर लोखंडी तवा नसेल तर तुम्ही लोखंडी कढई वापरू शकता। कांदा चांगलाच ब्राऊन झालेला आहे। आता त्याच्यात मी 1 टीस्पून आलं पेस्ट आणि 1 टीस्पून लसणीची पेस्ट घालून त्याचा कच्चा वास जाईपर्यंत मी ते परतून घेणार आहे। आता आपले मसाले घालून घेऊया। 2 टेबलस्पून लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 टेबलस्पून गरम मसाला। हे सर्व मी काही सेकंदासाठी परतून घेते। आता त्याच्यात मी 1 किलो कलेजी घेतलेली आहे जी शिजवलेली आहे। मीठ, 1 चमचा आलं पेस्ट आणि 1 चमचा लसूण पेस्ट घालून ती मी ह्याच्यात घालणार आहे। आता कलेजी ज्या पाण्यात आपण शिजवून घेतली होती ते थोडंसं पाणी मी ह्याच्यात घालते। थोडं मॉइस्ट करून घ्यायला, साधारण अर्धा वाटीभर। हे आपण मस्त 5 ते 7 मिनिटं परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यात मी बारीक चिरलेली हिरवी मिरची साधारण 2 अशी स्प्रिंकल करते। अर्धा लिंबाचा रस पण आपण घालून घेऊया। त्याच्यात थोडंसं मीठ घालून घेऊया। जर तुम्ही कलेजी शिजवताना व्यवस्थित मीठ घातलं असेल तर ह्याला मीठ पुन्हा तुम्ही चेक करून घालू शकता। आपण लोखंडी तव्यावर बनवत असल्यामुळे ते पाणी सगळं शोषून घेतं आणि हे डिश ड्राय होत जाते। म्हणून मधून मधून थोडं मॉइस्ट ठेवायला तुम्ही ते कलेजीचं पाणी हळूहळू घालू शकता। आपली तव्यावरची कलेजी ऑलमोस्ट तयार आहे। आता आपण बटरमध्ये छान पाव शेकून घेऊया। पावही शेकून झालेले आहेत, कलेजीही तयार आहे। थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरीने आपण ते गार्निश करून घेऊया। ही डिश आपण आता प्लेट करायला घेऊया। आणि आपला कलेजी पाव खायला तयार आहे। ही झटपट रुचकर डिश कलेजी लवर्ससाठी एकदम परफेक्ट आहे। तर तुम्ही ही डिश नक्की ट्राय करा आणि मला कळवा। आणि अशाच रुचकर रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।